मेष राशि भविष्य जून 2021 कसा असणार हा महिना तुमच्यासाठी जाणून घ्या विस्तार मध्ये। मित्रांनो, माणसाच्या आयुष्यातील परिस्थिती काळानुसार बदलत असते। ज्योतिषानुसार दररोज ग्रह नक्षत्रांच्या स्थितीत बरेच बदल होत असतात, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात सुख आणि दुःखांचा सामना करावा लागतो। या जगात सर्व लोकांच्या राशीचक्र भिन्न असतात आणि ग्रह नक्षत्रांची बदलती हालचाल देखील सर्व लोकांच्या जीवनावर भिन्न प्रभाव पाडते। ग्रहांच्या शुभ व अशुभ स्थानानुसार माणसाला आपल्या जीवनात फळ मिळत असते। तर मित्रांनो, आज आपण मेष राशीबद्दल जाणून घेणार आहोत। त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनल ॲस्ट्रो मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण या चॅनलवर आपल्याला आपल्या मायबोली भाषेत म्हणजेच मराठीमध्ये रोज राशीफळ पाहायला मिळतील। तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद पाहिजे असेल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका। तर चला मग मेष राशीफळ जाणून घेऊया जून महिन्यातील। मेष राशीच्या लोकांसाठी जून महिना करिअरसाठी अनुकूल आहे। करिअरमध्ये अपेक्षित प्रगती होईल। पूर्वार्धापेक्षा उत्तरार्धात आपल्या करिअरसाठी परिस्थिती चांगली असेल। या महिन्यात आपल्या कुंडलीमध्ये मेहनतीचे योग दिसत आहेत। तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि त्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळेल। विद्यार्थ्यांसाठीही हा महिना चांगला सिद्ध होईल। शैक्षणिक क्षेत्रात यश मिळण्याचे योग दिसत आहेत। ज्ञानाचा भाव पंचम भावावर देवगुरु बृहस्पतीची दृष्टी आहे। शिक्षणाच्या बाबतीत देवगुरूंची ही स्थिती चांगली आहे। कौटुंबिक जीवनाच्या बाबतीत जून महिना मेष राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरणार नाही। कुटुंबात तणाव राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे मन दुखी आणि अस्वस्थ होईल। दुसरा भाव हा कुटुंबाचा भाव मानले जाते आणि छायाग्रह राहू आणि सूर्यदेव या ग्रहांची उपस्थिती आहे, जे गरम ग्रह आहेत। दोन्ही ग्रहांची ही स्थिती सूचित करते की कुटुंबात वाद होऊ शकतात। प्रेमसंबंधात असणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी जून महिना खूप रोमॅन्टिक असणार आहे। पाचव्या घरात देवगुरु बृहस्पतीची दृष्टी आहे, जे प्रेमी जोडप्यांच्या जीवनात प्रेमाचा रस दर्शवितो। विवाहित लोकांसाठी हा काळ थोडा आव्हानात्मक आहे। वैवाहिक जीवनात काही अडचणी येऊ शकतात। मेष राशीच्या लोकांसाठी जून महिना आर्थिकदृष्ट्या खूप चांगल्या सिद्ध होईल। देवगुरु बृहस्पती उत्पन्न आणि लाभाच्या 11व्या घरात विराजमान आहेत। देवगुरूंची ही स्थिती दर्शविते की तुमचे उत्पन्न वाढेल। आरोग्याच्या बाबतीत हा महिना तुमच्यासाठी थोडा हलका राहणार आहे। राहू हा ग्रह दुसऱ्या घरात आहे, जो आरोग्यास अनुकूल नाही। तोंडात छालेचा त्रास होऊ शकतो, डोळ्यामध्येही समस्या होऊ शकते। आपण मंगळवारी सुंदरकांडचे पाठन करावे आणि हनुमानजीला 4 केळी अर्पण कराव्यात, यामुळे समस्यावर आराम मिळेल। योजनाबद्धरित्याने आपले काम करण्याचा प्रयत्न करा। छोट्या छोट्या अडचणी येतील, पण त्याकडे दुर्लक्ष करा। आपला वाईट काळ संपला आहे, जुन्या कामाचा फायदा मिळण्यास सुरुवात होईल। आपण नव्या कामाचा शुभारंभही करू शकता। मित्र आपल्याला मदत करतील, हो, पण कोणावरही डोळे मिटून भरोसा ठेवू नका, नाहीतर नंतर पश्चाताप करण्याची पाळी येईल। आणि हो, कुटुंबात लहान मोठ्या समस्या उद्भवू शकतात, पण आर्थिक बाजू मजबूत राहील। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीची जून महिन्याची पूर्ण मासिक भविष्यफल जाणून घेतला आहात। व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच रोजच अशा प्रकारच्या राशीफळ जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल ॲस्ट्रो मराठीला सबस्क्राईब जरूर करा। तर चला मग मित्रांनो, भेटूया नव्या व्हिडिओसोबत। धन्यवाद।